काहीच कळलं. एक शुभ्रा आणि वॉलेट पण आलाय. ऐक की आले रट्टा किती आई रट्टा किती आले आणि किती जातले तिचं पोपी गेलो की रे आणि जाणा तिथे हाजो सगळो ब्लेम ती आता माझ्यावर घालताले. तू नासतना किती किती म्हटले फिरेन म्हाका दिसता आम्ही फोन लग्न झाला ते आवडून नाही तिका बेस्टी वयल्यावर खुश असांच्या दाखयता ती. ये आई अगे तू असे करीत म्हणून चितूंक नसले की हांवें कित्याक करता तू अशें नाही सिद्धेश, बाबा हांवें कांयच करूंक ना रे. सिद्धेश नकोय सांगताले. काय कितें सिद्धेश, हांवें कांयच करूंक ना रे. काय सिद्धेश खरें काय खरें. ओके ओके ऐकून मागीर तकली पिड्ड्यार जाली हांगा. डेलीचे जाता तुमचे आता आवट जातली तकली माझी एक दीस.